तर गाववाले नमस्कार, मी या जोडगोया यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज गणपतीचा 11वा दिवस आणि आम्ही इलो होळार, कारण गणपती बुडवचो असा ना, तर बाण घालू गेलो आम्ही. तर बघू शकता तुम्ही सगळे इले आहोत बाण घालू आणि आम्ही पण इलो. तर गणपती कसं पाणी जरा पाऊस नाही पडल्यामुळे कमी असा ना, त्यामुळे गणपती बुडव जरा जागा कमी पडता म्हणून आम्ही बाण घालतो, कारण गणपती बुडाव ना म्हणून. तर आता आम्ही असं कामाक लागतलो. तर व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा, बघा कसं आम्ही बाण घालतो तो. आणि बघू शकता रितेश ते सगळेजण इले आणि सगळे मिळून मिसळून आम्ही काम करतो. तर तुम्ही नक्की बघा कसे करतो. तर बाण घालूक सुरू झालेलं असा बघू शकता. ते माणूस इले आमचे सगळे चिली पिली सगळे आम्ही घेऊन येलो. तो आमचं रितेश, रितेश हाय कर, हॅलो. हां यो रितेश, तो सुजल, तो सुजलचो दादा. खाली गुंडे हो. सगळेजण इलेले होत काम करू. मी व्हिडिओ करते, मी पण काम करतले थोड्याच वेळात. आणि तिकडे असा समो मामा सगळेजण काम करतो. तुझ्या लाय कर. हां तर मी आता कॅमेरा एका साईडीक ठेवते आणि मी पण कामाक लायते, नाही तर माका गाडी घालतली. चल तुम्ही दोघं इकडे या बाबू, इकडे इकडे खा, इकडे बाबू इथे खेळ. अरे साबण तो पाणी यो काढू हा गडगो आयो. आम्ही पण काम करतो, हेच फक्त तुमका हैसर दिसतं. पण हे इकडे सुजल बाबाजी पण मोठे मोठे दगड घेऊन येतात. जे कोणाक ना उकलूक जमायचे ते तो उचलता. आणि मेन काम म्हणजे तो खालीच भुतूर पाण्यात जाऊन काढता. हा मोठा काम आहे त्याचा. तर त्याचं दादा पण काम करता आणि हे छोटे छोटे पण काम करतात. ही आमची मावशी कपडे धुता इकडे आणि रितेश आणि समूह पण तिकडे काहीतरी करतात. मी फक्त व्हिडिओ काढते. हा एवढा पाणी आहे. तिकडे येऊ काय, तिकडे येऊ. मजा करतोय जीवाची दोघा पण. आणि इकडे सुजल दाखवते काय करता, कसे दगड काढता. सुजल दगड काढून दाखव पाणी. नाही गावांना पाणी तरी दाखव केवढा. एवढाच पाणी. आणि याचो गणपती ह्याच्या आईट येतो, त्यामुळे म्हणून आम्ही बांध करतो. किती फूट आहे गणपती? 4 फूट आहे गणपती. तू किती फूट? 1.5 फूट. 5 फूट. सारखा का वाटतं, सारखा पाण्याच्या आत खूप मोठं सारखा बाबा, खूप मोठं सारखा. तो आता सुजल ते का घेऊन येतो. ए हळू हळू काढू. व्हिडिओ काढूक माका सांगल्यान स्पेशली पैसे दिल्यान 10,000. हे 10,000 दिल्यान की ना व्हिडिओ काढूचे. बघते याने काय शोधली, बोल. घडी घडी शोधली. तर बाकीचं व्हिडिओ पण तुम्ही बघा कसे करतो ते.
ठेवतंय तसं कॅमेरो, नाही तर गाडी घालतले माका पण. Light up the night. Electric hearts in a city so bright. We're chasing dreams through pixel streams, dancing shadows under glowing beams. Let the rhythm take control. Feel the beat, ignite your soul. Colors flash, they paint the air. Hold the moment, nothing compares. Skyscrapers hum a steady tune. गावाला तुम्ही जसं बघलात आमचे सगळे पोरगे सर बांध घालतात. अजून आधी इंट्रोड्यूस केलेला तुमका की काय चालला पोझिशन काय आधी तसं हो बांध घालून झालेलो हा. बाणाचं काम व्यवस्थित झालं. पाणी अडवतं म्हणजे या का संध्याकाळपर्यंतच गणपती विसर्जन जाय परत म्हणजे गणपती पुरं बुडा होयो इतक्याच आमका तर पाणी करूच असतं. ए पाण्याची लेवल काय ए रितल्या उभं राहू हे समय जावं येत आहे का भाऊ पाणी छाती इतक्या पाणी हा साधारण हा 3.5 फूट पाणी 4.5 फूट पाणी झालेला. यांच्याने काय केलं नाही दोघांनी होय मा मस्तपैकी एकदम पॉश मध्ये. आणि हय जो विसर्जन जातलो गणपती तो असा सोनूचो बाळूजींचो कंपनी बाळूजींचो गणपती राजू बाळूजी आणि जिला राजू आणि जिला राजू बाळूजी आणि जिला बाळूजी असे दोघांचे गणपती सर विसर्जन होते आहोत. पाणी बऱ्यापैकी तुंबलेला म्हणजे व्यवस्था अगदी चोख झालेली हा परफेक्ट. हे बांध बघा कसं घालतात आमच्याकडे तो इथं तुमका पानाची तुमका याद दाखवते. पान आमचं कसं दिसतं पाण्यात सुनतो बघा. On the corner where the shadows creep, whispers of the city's secrets they keep. Underneath the street lamp steady burn, life's a game of dice, waiting your turn. City lights shine, but they never show the truths we hide, the things we don't know. Concrete jungle beats
a struggle and alleys tight, fighting for a moment under neon light. Corners hum with a jazzy groove. Time stands still, it's hard to move. The rhythm of life, fast and slow. Navigate the maze, let the story flow. Bare knuckle truth, raw and unrefined. Every line's a pulse from a vivid mind. Urban poets in the court of kings. Street symphonies when the corner sings. City lights shine, but they never show the truths we hide, the things we don't know. Concrete jungle beats in the air. Dreams take flight, but beware, beware. पाणी खूप जास्त असल्यामुळे पायात त्यांचे गुंडे लागतात. काय झालं? हा मग चल बस ना. अभिजित, तर ह्या सगळ्या आहेत, हे आमचे गावचेच पोरं असत आणि त्याच्यात आमचं अभिजित म्हणा ना, अभिजित बाळोजी, तो सगळं सोडून मुंबईसून 11 दिवस गणपती गावात येतात म्हणजे येतात. अभिजित, तू कसा आलास गावाला? काय एक्सपिरियन्स आहे तुझा? मी अभिजित हां मुंबईला असतो हां आणि दरवर्षी गावी येतो. ओके आणि हे 11 दिवस खूप मजेचे असतात. आम्ही खूप मस्ती करतो, धमाल करतो ओके आणि खूप आनंदात जातात हे दिवस. ओके. आणि आजचा आपला शेवटचा दिवस आहे गणपतीचा, 11वा दिवस, विसर्जनाचा दिवस आहे. हो. तुम्ही बांध वगैरे घातलेला आहे इकडे. हा. कसं आहे, काय पाणी किती झालं? व्यवस्था आपली व्यवस्थित झाली आहे का? हो. गणपती विसर्जन होईल एवढं पाणी आहे ओके व्यवस्थित. ओके. आमचे कार्यकर्ते कसे आहेत? कार्यकर्ते खूप मजा मस्ती चालू आहे. कार्यकर्ते परवाची सोय करतात. कार्यकर्त्यांच्या उद्याच्या सोयीसाठी सगळी गडबड चाललेली आहे. हे जे 3 कार्यकर्ते आहेत हा. ना, हे कार्यकर्ते नाहीत, हा. कामाला आलेले आहेत चायनीजसाठी. चायनीज गावतलं काम करतो मग. चायनीजसाठी. एवढी खटापट चायनीजसाठी फक्त. यांचं रेट काय ठरलो? रेट काय ठरलो? रेट नाही, खायचं तिथे हे. हा हा. खायचं तिथे हे. तू घेऊन जातो रे आता. भाऊ, तुझं नाव काय? तुला मजा येते व्हाळामध्ये? काय वाटतं तुला? इकडे बघ, माझ्याकडे बघ. आंघोळ करून दाखव. तू कशी आंघोळ करतो? असं स्विमिंग पूल आहे का मुंबईला? ए लागत आहे का? लागत आहे का? ए लागत आहे का? थोडे बाजूक टाक. तुझं नाव काय? रियांश? क्रियांश. अरे वा, व्हेरी गुड. तर हे आमचे सगळे पोरगे आहोत गावचे. त्याच्यात आदू नंतर सोनू, रितलो, अभिजित आतो मुंबईवरसून नेलेलो हा. यो समूह आता काम झालं, आपलं घरात चाललो. आणि हे ए चिलीपिली हाय कर. हा, नाव सांग तुझा. न जोरात सांग. चिनू आहे. चिनू, क्रियांश, हे सगळ्यांनी मजा करून एकदम व्यवस्थित आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी तयारी केलेली आहे. बोला गणपती बाप्पा. संध्याकाळी तुम्ही ह्याच कोंडीर संध्याकाळी बरोबर 5 वाजता तुम्ही विसर्जन बघतालाय. पण थांब भिजू नको थांब.
पुढचं व्हिडिओ आपलं असतो विसर्जनाचं. हे असत आमचे. नमस्कार मंडळीनो. हा चला अशा प्रकारे तुम्ही सांग त्यांना मध्ये भिजो नको. आता संध्याकाळी भेटू त्यांना सांग काय विसर्जन किती वाजता यावं लागतं. 5 वाजता सगळ्यांनी या नक्की. सोनू तो गणपती बुडवतो आणि राजू रवी बाळा 2 गणपती या कोंडीर असत आणि 4 गणपती वयल्या कोंडीर असत. सगळे तुमका बघू गावतले. एन्जॉय करा मित्रांनो. खयचं चॅनल सांग. हा मी जोडगो. हा आणि काय सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा. ही एक कोंडा. ह्या कोंडीर आमचं पण गणपती 5व्या दिवशी विसर्जन झालं होतं. तुम्ही बघलात. आजचा 11वा दिवस. आजच्या ह्या कोंडीर 2 गणपती असत आणि ही कोंडा असत ती आमच्या म्हणजे आमचे जे खालचे 4 गणपती असत त्या कोंडीच्या त्यांच्या एकदम खालत्या आमच्या घराच्या खालते कोंडाई. आज संध्याकाळी 2 गणपती विसर्जन जातले आणि बाकीचे 4 गणपती जे असत म्हणजे दीपूचो, आण्याचो, परशाचो आणि सागऱ्याचो छावा हे सगळे वरच्या कोंडीर गणपती विसर्जन होतले. त्या कोंडीर आता मी एक फेरफटको मारूचो विचार करतोय. थंय काय व्यवस्था असं ती पण बघूची आहे म्हाका. तर हैला काम झालेलं आहे. या पोरांका आता बाहेर काढूचे लागतले नाहीतर हे पोरगे काय बाहेर पडायचे नाही. ए चला रे. नाही जीवाची मजा करतो. ही जी मजा ना ही तुम्ही मुंबईत नाही करू शकणार. 101% गाव सोडून तुम्ही गावाच्या बाहेर ही मजा अवेलेबल म्हणजे नाहीच होऊ शकणार. कारण या गावातला सुख आहे आमचा. गावात जा म्हणजे हळद नाना परत काहीतरी डोंगरात जाणं काजी ह्या आता सध्या गणपतीच्या सीझनात आम्ही जर नाही म्हटलं तरी आम्ही 10-15 वेळा तरी हळद नाहीच असतो. आजचा दिवस शेवटचा असतो त्याच्यामुळे ही एन्जॉयमेंट चालू आहे सगळी पोरग्यांची. खूप मजा येलेली असा. मी थोडं उशिरा येईल रात्री भजन असल्यामुळे. पोरग्याने अजून इंट्रोड्यूस तुमका केलेला आपल्या चॅनलबद्दल. आदूचे खूप खूप आभार. आदू म्हणजे माझं भाचो आणि बाकीचे आपले पोरगे तुमका माझ्या व्हिडिओत बरेचसे दिसतच असतात. सोनू असा, रितलो असा, समो एक असा आणि अभिजित जो आता बोललो अभिजित तो मुंबईत राहता भांडुपला आणि तो दरवर्षी न चुकता गणपती येताच म्हणजे येता कितीही काय जाऊ नये. मग त्याचा पण एक तर निष्ठा असा गणपतीची भक्ती असं त्याची आणि तो या सगळ्या गणपतीचे 11 दिवस तो असे एन्जॉय करता जसं काय सगळा इसरानच जाता हा येऊन. हां यो झिला आता सगळा बघू गेलेलो पण दुसरा आता पोरग्यांचा सगळा कामच झाला करून. दुसरा गणपती यांचा जातो झिला आता तो. ए इन्स्पेक्टर इले चेकिंग साठी इले. आपला गणपती आहे ना जय साहेबांचा तुमचा 4 फूटचा 4 फूट आहे आमचा 3 फूट आहे. ते बुधू जातंय काय गेल्या वर्षी मी हे केलं ना. हां थांब बाबू थांब. भुतूर किती आता पप्पा खूप डीप आहे. खूप झाला रे. ते आतमध्ये तसा आहे बाप्पा तसा आहे खडा पाहिजे. ओ बिल्डर बिल्डर सोनू ओके ना. ओके ओके हां नाही ती पहिले ती फाचर होती ती. नाही रे हे पिकाव. हा त्यांनी कोण तर गावाल्यानू आता जो इन्स्पेक्शनसाठी गेलेलो म्हणजे पाणी कितकं तुमला सगळं आता बघूच्यासाठी तो झिला दादा
एक गणपती राजूराजाचो आणि एक गणपती झिलादादाचो हा. तर झिलादादाक म्हाका विचारूचा की तू दरवर्षी गावा घेतोय, तू असतंय खंय आणि काय तुझी सेवा वगैरे कसं काय वाटतं गावा घेऊन तुका? मला असं वाटते आमची जी रोजच्या प्रमाणे आम्ही गणपतीचं सेवा चाकरी करायच्यासाठी आम्हाला यावंच लागतं ना. 11 दिवसासाठी. ते 11 दिवसासाठी आम्ही इथे गणपतीसाठी यावंच लागते. आमचा घरचा गणपती आहे आणि इतर लोकांचे पण असतात, बरोबर आम्हाला यावं लागते ना. ते आम्ही उत्तराखंडमध्ये मी राहायला असतो, पण एवढ्या लांबून मला यावं लागते. कामानिमित्त तू उत्तराखंडला आहे? उत्तराखंडमध्ये आहे ना. ओके. त्यावेळी यावं लागते. गणपती आपला घरचा आहे. ओके. काही झालं तरी गणपतीला तू गावाला असतो? असतो. प्रत्येक वर्षी मला गणपतीला इथे यावंच लागतं. आणि तुझी सेवा वगैरे सगळं आम्ही बघतो, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे तू 11 दिवस कसे एन्जॉय करतोस, मजा करतोस, मस्ती करतोस. आज विसर्जन आहे, शेवटचा दिवस आहे, काय वाटतं तुला? खूप आनंद वाटतो आम्हाला गणपतीचा. म्हणजे तरी पण आम्हाला असं वाटतं की गणपती अजून ठेवावं लागते. यंदाच्या गणपतीला तुला मजा आली? खूप मजा आली. ओके ओके. चला आपण संध्याकाळी विसर्जन पण दाखवू आपल्या सगळ्या लोकांना. गणपती बाप्पा ओके. तर आमच्या बांधाचं काम सगळं ओके झालेला. मी काय भिजाक नाही, सगळे पोरग्यांनी आमचे अभिजान आदून राखलो, रितलो, सोनू सगळ्यांनी आमची मेहनत घेऊन अभिजित दादा तर त्यांच्याकडं. तर काय सांगत होतं रे तुमका? चॅनलला सबस्क्राइब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि आमचे व्हिडिओ एन्जॉय करा. गणपती बाप्पा.